फक्त 2 बटाट्यापासून एक महिनाभर टिकणारा पदार्थ तयार करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता इथं ना मी मध्यम आकाराचे 2 बटाटे घेतलेत. हे बटाटे स्वच्छ धुवून त्याचं साल काढून घेऊया आणि यापासून अगदी महिनाभर टिकणारा कुरकुरीत असा पदार्थ तयार करूयात. तर आता हे सालं काढून घेतलेले बटाटे अगदी छोट्या खिसणीनं खिसून घेऊयात. तुम्ही याचे तुकडेसुद्धा करून घेऊ शकता. पण काय होतं, जेव्हा आपण मिक्सरचं काम करणार आहे ना, त्यावेळेला मात्र मग हे तुकडे तसेच राहतात. म्हणून एकदा जर का खिसून घेतलं तर आपलं पुढचं काम सोपं होतं. तर मी हा बटाटा खिसून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आता हा खिसून झालेला बटाटा जो आहे ना, तो आपण एकदा पाण्यामध्ये घालून धुवून घेऊयात. म्हणजे याचं स्टार्च जे आहे ना ते कमी होतं, बटाटा काळा पडणार नाही. म्हणून असं एकदा फक्त पाण्यामध्ये घालायचा, चांगलं चोळून घेऊयात आणि वरचं पाणी काढून टाकायचं. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खीस जो आहे तो आपण पाण्यातून काढून घेतलेला, निथळून घेतलेला आहे. यामध्ये पाणी खूप सारं नाही आहे. आता अगदी थोडीशी ताजी मस्त कोवळी अशी आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहे. याची चव ना खूप छान येते, म्हणून कढीपत्त्याची पानं घालायला विसरू नका. आणि या स्टेपलाच तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. आता बघा, हे बटाट्याचं स्टार्च एवढं निघालेलं आहे बरं का. तर हे आता काढून टाकूया. तर आता हा बटाटा आणि कढीपत्ता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर हे सगळं मिश्रण एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये गरजेनुसार, म्हणजे खूप सारी कसुरी मेथी तुम्ही घातलीत ना तरीही चालेल. मी इथं अर्धी वाटी, म्हणजे आमटीची वाटी असते ती अर्धी वाटी भरून कसुरी मेथी घालून घेतली. आता त्यानंतर आपण घालूयात याच्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा, पांढरे तीळ 2 चमचे, 1 छोटा चमचा हळद, लाल तिखट 2 चमचे, हिंग पावडर 1 चमचा, 1 चमचा बारीक रवा. बारीक रव्यामुळं काय होतं, तर आपली ही जी आलू पापडी आहे ना ती खुसखुशीत मस्त व्हायला अशी मदत होते. तर आता बघा, आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. रवा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार कणिक घालून घ्यायची. तर आता इथं 1 बाऊल मी कणिक घेतलेली आहे. तर एवढी कणिक आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि आता आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर ना हा गोळा थोडंसं पाण्याचा हात लावून मस्त असा आपण जशी पुरीचं पीठ मळतो ना तसा मळून घेऊया. आता मला माहिती आहे की तुम्हाला ही रेसिपी आवडणारच आहे. त्यामुळं तुम्हाला इथं जर का ती रेसिपी आवडली असेल ना तर इथंच व्हिडिओला लाईक करा. कारण पुढं जाऊन महिनाभर टिकणारा एक खमंग, खुसखुशीत आणि वेगळा पदार्थ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बटाटा खिसून बारीक करून घेतला ना त्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं, म्हणजे मग भांड्याला चिकटलेलं मिश्रण जे आहे ते वाया जाणार नाही. आणि आता गरजेनुसार पाणी घालून याचं पीठ तयार करून घेऊया. तर आता हा तयार गोळा आपण अगदी थोडंसं तेल लावून छान मळून घेऊयात आणि अगदी 5 मिनिटासाठी बाजूला ठेवूयात. म्हणजे हे सगळं साहित्य छान एकजीव होईल आणि आपली आलू चाट पापडी एकदम चविष्ट आणि मस्त अशी होईल. तर आता हा गोळा मी बाजूला ठेवून देते. तर छान 5 मिनिटानंतर आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाचे गोळे करून घेऊयात. छान हातावरती मळून घ्यायचं आणि नंतर एका पोळपाटावरती आपण लाटून घेऊयात. तर लाटताना ना तुम्हाला जेवढी पातळ पापडी हवी असेल ना, म्हणजे चाट पापडी जेवढी पातळ करायची तेवढी पातळ लाटून घ्या. आणि लाटण्यासाठीच तर आपल्याला त्रास होऊ नये म्हणून हे पीठ मध्यम असं भिजवून घेतले.
म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप सैलसर पण नाही. हे बघा, तर जेवढी लाटता येईल तेवढी पातळ चपाती आपण याची लाटून घेऊया. तर आता लाटून झाल्यानंतर एक मध्यम आकाराची वाटी घ्यायची आणि त्या वाटीने अशी ही पापडी तयार करायची. आता अगदी छोट्या आकाराच्या जशा आपण पुऱ्या करतो ना, तसंच हे करून घेणार आहोत. आता हे जे पीठ निघालेलं आहे, हे पीठ पुन्हा आपण पिठामध्ये मिसळून याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता या ज्या पापडी आहेत ना, त्याला काटे चमच्यानं असे होल पाडायचे. म्हणजे काय होतं, तर ही पापडी फुगत नाही आणि फुगली नाही की कडक होते आणि खूप दिवस टिकायला मदत होते. आता गरम तेलामध्ये एक एक करून ही पापडी सोडून तळून घेऊया. आता आपल्याला याला चविष्ट बनवायचं आहे, तर ते कसं ना हे सांगते. तर या पापडीचा तुम्ही रंग बघू शकता. मस्त असा रंग लालसर झालेला आहे. खरपूस भाजून घ्यायची, तळून घ्यायची. दोन्ही बाजूनी छान तळली गेली पाहिजे. आणि बघा, असा या पापडीला छान रंग आलेला आहे. तर आता बघा, चाट पापडीची पापडी मस्त अशी तयार झालेली आहे. आता यापासून छान चाट तयार करूया बरं का. आता एक चाट करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दही, आणि या ज्या पुरी आहेत ना, त्या आपण अशा तोडून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर त्या चांगल्या कुरकुरीत होतात. मग अशा तोडून घ्यायच्या आणि याच्यावरती घालायचा 1 चमचा चाट मसाला. आता चाट मसाला कोणाला आवडत नाही सांगा बरं. मुलं तर अगदी आवडीने खातात. आता याच्यावरती घालूया घरी तयार केलेलं दही. आणि यानंतर तुम्हाला जर का साखर, कोथिंबीर किंवा आणखीन काही हवं असेल ना, तरी ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. पण या आलू टिक्कीमध्ये किंवा पापडीमध्ये आपण जे घटक घातलेत ना, त्याची चव आणि या दह्याची चव एकदम मस्त अशी तयार होते. आणि हे पापडी चाट तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. काय मग, आवडला ना व्हिडिओ? आत्ता तरी व्हिडिओ पटकन लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन चविष्ट पदार्थ तुम्हाला रोज पाहायला मिळतील आणि घरच्या घरी खायलासुद्धा मिळतील. आता ही तयार पापडी जी आहे ना, ती 1 महिनाभर पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही जर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवली तर ती 1 महिनाभर छान राहते. तर आता बघा, तुम्हाला दाखवते कशी मऊ आहे की नाही, आणि वरून एकदम कुरकुरीत आहे. तर त्याचा आवाज आहे का, हे बघा. तर अशी ही पापडी तुम्हाला खायला आवडेल ना, मला कमेंट करून नक्की सांगा.